नमस्कार. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गेले 6 महिने आता थोडी सुरुवात झाली, पण आपण सगळेजण घरी आहोत. जेव्हा लॉकडाऊन नुकतंच सुरू झालं होतं मार्चला, त्यानंतरची एप्रिलची कविता आहे. तेव्हा रस्त्यातल्या मोटारी म्हणा किंवा ट्रेन तर अजूनही बंदच आहेत, विमानंसुद्धा बंद होती. तर या कवितेत तसा उल्लेख आहे. तसा चीनशी आपला काही संबंधच नाही. तरी हा जो कोरोना आजार त्याने आणला त्याचे जग परिणाम भोगतो आहे. आपणच नाही, जवळजवळ निम्मी दुनिया त्याने परेशान झाली आहे. लाखो माणसं मिलीत, करोडो त्याची लागण झाली आहे. म्हणजे चूक कोणाची आणि ती भोवली कोणाक, तोच आजचा विषय आहे. आजची मालवणी कविता आहे आणि कवितेचं शीर्षक ताच हा, चूक कोणाची भोवली कोणाक. येळनाय होतो तेव्हा कोणाक आपल्या स्वतःच्या घरात थांबाक. येळनाय होतो कोणाक तेव्हा आपल्या स्वतःच्या घरात थांबाक. जो तो धावा पैशाच्या पाठी, बोलाक ना येळ बायको पोरांसाठी. कामाधंद्याला प्रत्येकजण धावत होता. येळनाय होतो तेव्हा कोणाक आपल्या स्वतःच्या घरात थांबाक. जो तो धावा पैशाच्या पाठी, बोलाक ना येळ बायको पोरांसाठी. उठल्यापासून झोपल्यावर रोज धावपळ, आपापल्या कामापाठी तीच पळापळ. किती कामं योजून ठेत उद्या परवासाठी. सगळीच कामं थांबली आता झाली खोटी. ही कविता एप्रिलची आहे. थांबले सगळे यपार उदीम, कोणाक नाही रावला काम. बंद मोटारी ट्रेन इमान आहे, साधो बाजार देखू वाटता लांब. कोरोनान घरातली माणसं एकठाई झाली. सगळी माणसं घरातच. कोरोनान घरातली माणसं एकठाई झाली, तरी शेजार पाजाराक मात्र दुरावली. घरातल्या घरात कोंडली गेली. कोणाची चूक नि कोणाक भोवली. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींनी शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. केले असेल तर करायची गरजच नाही. धन्यवाद. परत भेटू.